आपण मुद्दाम केला मिस्टर मनोहर पर्रीकर आपण मुद्दाम पूल केलं तर बघायचं तिसरी कुणाची गरज ना दोन्ही कुणासाठी दोन वाटे वाटत सोडून खाली सोडल्यात जातात ते पुढे पैसे ही इथे जी बाहेर वस्तू लाडलक्ष्मी आणि ग्रह पेंडिंग असे ऍप्लिकेशन 24,000 घेतली हे पैसे कुणा गेल्या हे पैसे लोकांचे पब्लिक पैसे आम्ही केले येतात ते सरकारचे विरोधी जे पैसे येतात ते पब्लिकचे पैसे असतात आमची कर्तव्याचा सामान्य लोक बरोबर एक करपाचे एक फाटी पुढे असा पाहिजे आमचं इक्वल पाहिजे देशाची स्वप्न तुमचो रिस्पेक्ट तुमच्याकडे धावून येवपाक तुमका मान जो मेळपाक जाय मान मागोवची गरज पडूंक जायना तो मान प्रत्येक स्तरातून तुमका मेळपाक जाय अशा पद्धतीचे शिक्षण तुम्ही घेयात खंयचोय समाज जर आमी वयर काडटले तरी पयली एक सांगता तुमका आमदार मंत्री म्हणजे खरे म्हणजे आमदार आणि आमची संख्या या गोंयांतली या गोंयाच्या विधानसभेत 40 आमदार असतात आम्ही 60% जर धरले जाल्यार 24 आसपाक जाय 24 बरोबर आज कितके आम्ही 24 आसपाक जाय असा तर म्हाका तुमकां सगळ्यांक एक सिमिलर काइंड ऑफ एडवाइस म्हाका तुमकां दिवपाक म्हाका दिसता की तुम्ही जेन्ना आयज हांगासर पावले तुमी इच्छा तुमी चिंतला आसतले आपण फुडें जावन कोण तरी जातलो फुडें जावन कोण तरी आपण अचीव करतलो कितें करतलो पूण एका जर तुमचे प्रयत्न ना हेच्या फाटल्यान जर तुमचे डेडिकेशन ना आनी जर इच्छा शक्ती ना जाल्यार दॅट इज ओन्ली अ विश फक्त इच्छा जावन ती उरतली